Hello students, welcome to my page. Now today we are going to start the new lesson, which is chapter number 8, Electrostatics. Previously we had posted the videos regarding the chapter number 7, Wave Optics. So if you are new to our page, you can watch those videos from the links which are given in the description. Now today we are going to consider the very important point, which is Gauss Theorem. So here I am going to just discuss about the Gauss Theorem statement I am going to consider, and then we are going to consider the applications of these Gauss theorem. What are the applications? Those we are going to consider one by one in the series of lectures. आता या ठिकाणी गॉस थेरमचं स्टेटमेंट हे खूप महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला त्यासाठी गॉस थेरमचं स्टेटमेंट माहिती पाहिजे. त्याशिवाय आपण हे जे त्याचे ॲप्लिकेशन्स आहे ते कन्सिडर करू शकत नाही. सो इफ वी कन्सिडर द गॉस थेरम, अकॉर्डिंग टू द गॉस थेरम, whatever be the total electric flux passing through the given surface area. So if we are going to consider given surface area, so whatever be the shape of that surface, so total electric flux passing through that particular surface area is going to be calculated by using the formula phi is equals to either q upon k epsilon 0, or you can take closed integral vector E dot vector ds. आता इथे क्लोज्ड इंटिग्रल म्हणजे तो जो सरफेस आहे तो क्लोज्ड पाहिजे. ओपन सरफेस जर असेल तर किंवा ते स्ट्रक्चर ओपन असेल तर त्या ठिकाणी आपण गॉस थेरम हा अप्लाय करू शकत नाही. सो हियर क्लोज्ड इंटिग्रल वेक्टर ई डॉट वेक्टर ds, दॅट मीन्स हियर वी आर टेकिंग द डॉट प्रोडक्ट. या ठिकाणी आपण काय घेतोय? डॉट प्रोडक्ट कन्सिडर करतोय. तर तुम्हाला माहिती आहे 11th मध्ये तुम्ही स्टडी केलेला आहे वेक्टर प्रोडक्ट अँड डॉट प्रोडक्ट. त्यापैकी आपण इथे कन्सिडर करणार आहे डॉट प्रोडक्ट दोन टर्म्सचा. एक म्हणजे इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी वेक्टर ई आणि दुसरं म्हणजे वेक्टर ds म्हणजे एरिया वेक्टर. त्या सरफेसचा जो काही एरिया आहे त्याचा आपण तिथे इंटिग्रेशन कन्सिडर केलं आहे. तर हा गॉस थेरम आपण वन बाय वन एकेका पॉईंटला आपण अप्लाय करणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे की इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी ड्यू टू युनिफॉर्मली चार्ज्ड स्पेरिकल शेल ऑर हॉलो स्पियर. म्हणजे एक स्पियर मला घ्यायचा आहे, मग तो हॉलो स्पियर असणार आहे. हॉलो म्हणजे तो पोकळ असेल आणि सॉलिड स्पियर म्हणजे भरीव. तर इथे मला कुठला घ्यायचा आहे? हॉलो स्पियर या ठिकाणी मला काय करायचं आहे? कन्सिडर करायचं आहे. आणि त्या हॉलो स्पियरसाठी मला इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटीचं एक्सप्रेशन तिथे काय करायचं आहे? गॉस थेरम यूज करून कॅल्क्युलेट करायचं आहे. नाउ सपोज आय एम गोइंग टू कन्सिडर वन स्पियर हुज रेडियस इज कॅपिटल आर. तर इथे आपण एक स्पियर घेतोय बघा, मी तो हायलाइट करतो येलो कलरने. तर हा एक हॉलो स्पियर आहे. हॉलो म्हणजे त्याचा आतला सेक्शन एम्प्टी आहे. आणि दुसरी गोष्ट, हा जो हॉलो स्पियर आहे तर ह्या हॉलो स्पियरमध्ये रेडियस आपण घेतलेला आहे कॅपिटल आर. नाउ दिस हॉलो स्पियर इज चार्ज्ड, म्हणजे आपण त्याला एक चार्ज प्रोव्हाइड केलेला आहे अँड दॅट चार्ज इज युनिफॉर्मली स्प्रेडेड. आणि तो जो चार्ज आहे तो कसा केलेला आहे? आपण युनिफॉर्मली स्प्रेड केलेला आहे. तर इथे आपण बघतोय की पॉझिटिव्ह चार्ज त्या ठिकाणी काय करतोय? आपण अप्लाय करतोय. आणि त्या सरफेसवरती तो काय आहे? युनिफॉर्मली चार्ज्ड केलेला आहे. तो सरफेस आपण युनिफॉर्मली चार्ज केलेला आहे, म्हणजे युनिफॉर्मली तो चार्ज आपण त्या स्पेरिकल सरफेसवरती काय केलेला आहे? स्प्रेड केलेला आहे. Now you know that basic factor regarding the electric field intensity. So in the electric field there are two charges, one is positive and one is negative. म्हणजे इलेक्ट्रिक फील्डमध्ये दोन चार्जेस इम्पॉर्टंट असतात, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. तर जो पॉझिटिव्ह चार्ज आहे, जर जो आपण पॉझिटिव्ह चार्ज घेतला तर त्या पॉझिटिव्ह चार्जमुळे जी काही इलेक्ट्रिक फील्ड क्रिएट होत असते, तर त्या इलेक्ट्रिक फील्डची जी डायरेक्शन आहे ती आपण कशी दाखवतो? इट इज अवे फ्रॉम द पॉझिटिव्ह चार्ज. अँड इफ इट इज निगेटिव्ह देन इट इज डायरेक्टेड इनवर्ड्स, दॅट मीन्स टुवर्ड्स. मग त्यामुळे ह्या स्पेरिकल शेल वरती जो युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड चार्ज आहे त्याच्यामुळे जी काही इलेक्ट्रिक फील्ड असेल तिची डायरेक्शन आपण इथे दाखवलेली आहे. आणि तिची इंटेन्सिटी सपोज आपण कन्सिडर करू वेक्टर ई, आणि त्याची डायरेक्शन कशी दाखवलेली आहे? आपण आउटसाइड, दॅट मीन्स अवे फ्रॉम द सेंटर और अवे फ्रॉम दॅट कंडक्टर. ओके, नाउ आय एम गोइंग टू कन्सिडर वन पॉइंट पी. आता इथे मी काय करणार आहे की एक त्या ठिकाणी काय घेतोय मी?
पॉइंट पी घेतोय, इथे पॉइंट पी आपण घेतलेला आहे. नाउ दिस पॉइंट पी इज सिच्युएटेड ॲट अ डिस्टन्स स्मॉल आर फ्रॉम द सेंटर ऑफ दॅट युनिफॉर्मली चार्ज्ड स्पियर. तो जो युनिफॉर्मली चार्ज्ड स्पियर आहे त्याच्या सेंटर पासून त्या पॉइंट पीचं डिस्टन्स मी किती घेतलंय, स्मॉल आर, वेक्टर आर इतकं ते डिस्टन्स मी काय करतोय, कन्सिडर करतोय. अँड सपोज दॅट पी पॉइंट हॅव्हिंग द एरिया वेक्टर ds and that area vector is represented here along with the direction of electric field intensity. That means it is in the direction of electric field intensity. So I have to calculate the electric field intensity vector E at this point P, whose area is vector ds, and I have to use the Gauss's theorem, which indicates that total electric flux is given by closed integral E dot ds. So by using that formula I am going to use or calculate the vector E or electric field intensity for this sphere. आता या ठिकाणी ज्यावेळेस मला ही इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी जी आहे ती कॅल्क्युलेट करायची आहे, तर ही इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी कॅल्क्युलेट करण्यासाठी मी एक थोडंसं ॲडिशनल फॅक्ट्स घेणार आहे. सो हिअर आय एम गोइंग टू चेंज द कन्स्ट्रक्शन ऑफ दॅट डायग्राम. आता मी काय करणार आहे, जो पॉइंट पी आहे त्या पॉइंट पी मधून पास होणारा एक इमॅजिनरी स्पियर मी कन्सिडर करतो. आता इथे तुम्हाला ही डॉटेड लाईन दिसते, तर मी एक इमॅजिनरी स्पियर काय करतोय, कन्सिडर करतोय. सो आय एम कन्सिडरिंग द इमॅजिनरी स्पियर विच इज पासिंग थ्रू द पॉइंट पी. दॅट मीन्स इट इज पासिंग थ्रू द surface ds whose area is ds, and obviously the radius of this imaginary sphere is going to be distance of that point P from the center of that charged sphere. So that distance I had taken the small r. आता इथे दोन r भेटतात तुम्हाला. एक कॅपिटल R म्हणजे आपल्या चार्ज्ड स्पियरचा रेडियस, आणि दुसरा भेटतोय स्मॉल r जो त्या पॉइंट P चं डिस्टन्स आहे, ज्या पॉइंट P मधून मी एक इमॅजिनरी स्पियर त्या ठिकाणी काय करतोय, ड्रॉ करतोय. सो आय एम ड्रॉइंग द इमॅजिनरी sphere from that particular sphere or from that particular point P for which we have to calculate the electric field intensity, and this imaginary surface is going to be referred as a Gaussian surface. तर त्याला मी काय नाव देणार आहे, as a Gaussian surface म्हणून काय करणार आहे, कन्सिडर करणार आहे. So this imaginary surface which is passing through the given point is referred as a Gaussian surface, and here this Gaussian surface is in the form of sphere. त्याचा शेप जो आहे तो स्पियरच्या फॉर्ममध्ये मी काय करतोय, कन्सिडर करतोय. आता हे झालं इमॅजिनरी स्ट्रक्चर, आणि हा जो गॉसियन सरफेस आहे तो क्लोज्ड आहे, कारण की आपल्याला तिथे क्लोज्ड इंटिग्रल घ्यायचं आहे. ठीक आहे. आता जो चार्ज इथे स्प्रेड केलेला आहे मी ह्या हॉलो स्पियरवरती, जो येलो कलरचा तिथे आहे, तर त्याच्यावरती जो चार्ज आहे तो मी कसा कॅल्क्युलेट करणार, चार्ज डेन्सिटी इंटू एरिया, दॅट मीन्स सिग्मा इंटू ए. किंवा दुसरा ऑप्शन, सिग्मा कसा कॅल्क्युलेट करतो आपण, चार्ज पर युनिट एरिया. दॅट मीन्स सरफेस चार्ज डेन्सिटी इज डिफाइंड ॲज, सरफेस और एरियल चार्ज डेन्सिटी इज डिफाइंड ॲज चार्ज पर युनिट एरिया. मग आपल्याला माहिती आहे स्पियरचा एरियाचा फॉर्म्युला काय आहे, 4 पाय रेडियस स्क्वेअर, आणि त्या स्पियरचा रेडियस किती आहे, कॅपिटल आर. सो देअरफॉर वी कॅन टेक क्यू इज इक्वल्स टू सिग्मा इंटू 4 पाय आर स्क्वेअर. दिस इज द बेसिक कन्सेप्ट विच वी हॅड स्टडीड इन द लोअर स्टँडर्ड ऑल्सो. हा तुमचा बेसिक फॉर्म्युला आहे. नाउ वी हॅव टू कॅल्क्युलेट द इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू दॅट स्मॉल सरफेस एरिया whose area is ds, and that flux will be small, that I am going to take the d phi. Okay, जर एरिया स्मॉल आहे तर जो फ्लक्स आहे तो पण काय असेल, स्मॉल असेल, जो मी d phi कन्सिडर करतोय. सो अकॉर्डिंग टू द Gaussian theorem or Gauss theorem, the d phi will be dot product of the E and ds, that means vector E dot vector ds. ही कुणाची व्हॅल्यू झाली, d phi ची व्हॅल्यू झाली. आणि जर समजा मी याचा मॅग्निट्यूड फॉर्म घेतला तर आपल्याला माहिती आहे क्रॉस प्रोडक्ट आणि डॉट प्रोडक्ट हे दोन वेगळे वेगळे प्रोडक्ट असतात. म्हणजे व्हेक्टर प्रोडक्टला आपण म्हणतो क्रॉस प्रोडक्ट, आणि डॉट प्रोडक्ट म्हणजेच स्केलर प्रोडक्ट. तर स्केलर प्रोडक्टमध्ये आपण काय करतो, त्या दोन्ही व्हेक्टर्सचे मॅग्निट्यूड घेतो
आणि त्याला कशाने मल्टिप्लाय करतो, कॉस थिटाने मल्टिप्लाय करतो, व्हेअर थिटा इज अँगल बिटवीन वेक्टर ई अँड वेक्टर ds. दिस इज द अँगल बिटवीन वेक्टर ई अँड वेक्टर ds. पण तुम्ही जर डायग्राम प्रॉपरली ऑब्झर्व केली, जर व्यवस्थित डायग्राम बघितली तर बघा वेक्टर ई आणि हा वेक्टर ds एकाच डिरेक्शनने दाखवलेले आहेत. दॅट मीन्स दे आर अलॉंग द सेम डिरेक्शन. सो ॲज दे आर इन द सेम डिरेक्शन दॅट मीन्स देअर अँगल इज 0 degree. अँड व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ cos 0 degree? 1. So therefore the d phi will become for this particular surface, for this particular Gaussian surface, it will become d phi is equals to e ds. कारण की cos 0 किती झाला, 1 झाला, म्हणून d phi ची व्हॅल्यू किती झाली, e ds इतकी मला काय झाली, ॲक्वायर झाली. आता ही स्मॉल सरफेससाठी आहे, p पॉइंटचा जो एरिया ds होता त्याच्यासाठी आहे. सो इफ वी कन्सिडर द टोटल Gaussian surface, if you want to calculate the electric flux over the total Gaussian surface, then it will become phi is equals to closed integral of d phi. कारण की क्लोज्ड इंटिग्रल घ्यायचं आहे मला, तो सरफेस काय आहे, क्लोज केलेला आहे आपण, त्यामुळे मी इथे क्लोज्ड इंटिग्रल त्या ठिकाणी काय करणार आहे, कन्सिडर करणार आहे. नाउ we can put the value of d phi. The value of d phi is integration closed integral e ds. So we have to just put the value of d phi. तर प्रिव्हियसली आपण ते एक्सप्रेशन काय केलेलं आहे, ॲक्वायर केलेलं आहे. हे जे आहे phi इज इक्वल्स टू क्लोज्ड इंटिग्रल d phi, त्याच्यामध्ये d phi ची व्हॅल्यू काय पुट केलेली आहे, e ds. ही व्हॅल्यू मी फक्त तिथे काय करतोय, सबस्टिट्यूट करतो आणि मला काय स्टेप भेटते, मग इथे मला काय भेटतंय, phi इज इक्वल्स टू क्लोज्ड इंटिग्रल e ds. ठीक आहे. आता आपल्याला माहिती की आपण अशा एका टर्मचा इंटिग्रेशन घेतो जी व्हेरिएबल आहे. जर एखादी टर्म कॉन्स्टंट असेल तर त्याचा इंटिग्रेशन घेता येत नाही. आणि आपण इथे इमॅजिनरी सरफेस जो आहे, जर तुम्ही इथे इमॅजिनरी सरफेस बघितला तर त्याचा शेप काय आहे, स्पियर आहे. आणि आपल्याला इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी स्मॉल r इतक्या डिस्टन्सवरती काढायची, जिच्या थ्रू आपण काय केलेलं आहे, स्पियर घेतलेला आहे. मग एखाद्या स्पियरचा रेडियस बदलतो का, नाही. आणि रेडियस बदलत नाहीये म्हणजे डिस्टन्स बदलत नाहीये. मग एकाच डिस्टन्सला एका चार्ज सिस्टीमपासून जी इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी असते ती सेम असते. म्हणजे इथे ई जो आहे तो कॉन्स्टंट आहे, म्हणून मी त्याला इंटिग्रेशनच्या बाहेर घेतलं, म्हणून मला फायचं एक्सप्रेशन भेटलंय, फाय इज इक्वल्स टू ई closed integral ds. Okay, now ds is the smallest area of that point p, and from that point we had considered the imaginary sphere. So therefore integration ds means total surface area of that Gaussian surface which is in the form of sphere, and we know that area of sphere is calculated by 4 pi r square. But here Gaussian surface, that means Gaussian sphere having the radius small r, so therefore we will get e into 4 pi r square. So what is the value of integration ds, closed integral integration ds is nothing but it is the total area of the sphere or total area of the Gaussian surface, 4 pi r square. So now put down the value of phi according to the Gauss theorem. What is that value? Q upon epsilon 0. According to that it is Q upon epsilon 0. So therefore from this expression we can write E is equals to 1 upon 4 pi epsilon 0 Q upon r square. इथे काय केलंय आपण, हा 4 pi r square मी फक्त पलीकडे पाठवला आणि LHS ला फक्त E हीच टर्म तिथे प्लेस ठेवलेली आहे. मग 4 pi r square तिकडे जाऊन डिवाइडला गेला, म्हणून मी त्याला याच्या फॉर्मॅटमध्ये लिहिलं 1 upon 4 pi epsilon 0 which is totally constant, and remaining two terms are variable, Q upon r square, because distance can be changed according to conditions and charge distribution is also going to change. So therefore we will get the formula for sphere which is E is equals to 1 upon 4 pi epsilon 0 into Q upon r square. आणि आपण प्रिव्हियसली कुलोम्स लॉच्या अकॉर्डिंग सुद्धा सेम फॉर्म्युला त्या ठिकाणी घेतलेला आहे, जो येतोय स्पियर साठी काय येतोय 1 upon 4 pi epsilon 0 Q upon r square. म्हणजे इथे सेम फॉर्म्युला मी प्रूव्ह केलाय, फक्त गॉस थेरमच्या अकॉर्डिंग तो प्रूव्ह केलाय. शेवटी स्पियर हा स्पियर असतो, त्याच्यामुळे जी इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी असेल ती सेम असणार आहे. मग तुम्ही गॉस थेरमने प्रूव्ह करा किंवा कुलोम्स लॉने प्रूव्ह करा,
इथे आपण काय केलं, कुलोम्ब्स लॉच्या ऐवजी तिथे गॉस थेरम यूज केलाय. आणि समजा मी क्यू ची जर व्हॅल्यू टाकली, त्या प्रिव्हियस स्लाइड मध्ये आपण बघितलेली, काय क्यू ची व्हॅल्यू सिग्मा इंटू 4 पाय आर स्क्वेअर. तर काय होईल इक्वेशन, E is equals to 1 upon 4 pi epsilon 0 as it is. Instead of Q, I had kept the value sigma into 4 pi capital R square. So here same terms will be cancelled from numerator denominator. Pi will be cancelled. Then 4 will be cancelled. So what is the remainder here now? Sigma into capital R square divided by epsilon 0 into small r square. So where capital R is the radius of given charged sphere or charged spherical surface, and small r is the distance of that point from the center of sphere where we have to calculate the electric field intensity. Then sigma is the surface charge density and epsilon 0 is the permittivity of the vacuum. Now here we are going to consider the cases according to distances. Suppose if I bring that point P exactly on the charged sphere, then small r will becomes equals to capital R. So what this final expression will now turn, here instead of small r just keep capital R. So capital R square, so those two r square are going to cancel, and in terms of Q, what it will be, 1 upon 4 pi epsilon 0 Q divided by capital R square. So just instead of small r, you have to keep the capital R. So this is the first case. And if I will bring that point P inside the charged sphere, then sigma will be 0. Just remember, for any type of conductor, if you are taking the given point inside the conductor, then for any shape of conductor, if word is inside, then inside the any sort of conductor, the electric field intensity is always going to be 0. So just remember, in every application you have to take the electric field intensity as a 0 for points which are lies inside the conductor. मग तिथे त्या कंडक्टरचा शेप हा मॅटर्स करत नाही. इनसाइड कंडक्टर electric field intensity is always 0 because electric lines of forces are not passing through the conductor. So that's why electric field intensity inside the conductor is 0. तर याच्यावरती तुम्हाला MCQ क्वेश्चन पण विचारू शकता. If point P is lies on the charged sphere, then what will be the electric field intensity? They will give the 4 options. So correct option is E is equals to sigma upon epsilon 0, or E is equals to sigma capital R square upon small r square. And if word is inside, then you have to take the value E is equals to 0. So for today, that's it. Thanks for watching the video. I hope you enjoyed the video. So if you just joined our page, I request you to like, subscribe and share our page, so you will not going to miss the updates from our channel which I am going to post in the future. So stay tuned with us. Again, thanks for watching the video. Have a nice day.